सातत्याने मनसेकडून आपण प्रयत्न करताय, आपलं म्हणणं सुद्धा बरोबर आहे. इथले लोकल पत्रकार आम्ही आहोत. असं म्हटलं जात आहे की इथे जे फायर ऑडिट झालं होतं ते झालंच नव्हतं मुळातच, कारण 1.5-2 महिने झाले आयुक्तांनी डॅशबोर्ड बंद केलेला आहे, वेबसाईट बंद आहे, आयुक्त कोणाला भेटत नाही, पत्रव्यवहार होत नाही. असं मी ह्या सगळ्या गोष्टी तुम्हाला मागच्या 1 वर्षापासून सांगतोय. ज्या वेळेला कोविड सेंटरचा पहिला व्हिडिओ आला होता तेव्हापासून मी आयुक्तांच्या पाठी लागलो होतो की आयुक्त साहेब आम्हाला वेळ द्या, पण आयुक्त गांभीर्याने आम्हाला घेतच नव्हते. आत्ताची जी घटना आहे त्याचा पत्रव्यवहार आमच्या प्रवीण वैर आमच्या शहर अध्यक्षांनी त्यांनी 15-20 दिवसापूर्वी केला होता की अनेक असे हॉस्पिटल आहेत ज्यांचं फायर ऑडिट झालेलं नाही आहे. एखादं ज्या वेळेला तुम्ही कोविड सेंटर जाहीर करता तेव्हा त्यावेळेला त्या हॉस्पिटलच्या आतमध्ये ॲम्ब्युलन्स फिरायला जागा आहे का, याची तुम्ही चौकशी केलीत का? तर अशी कुठल्याही प्रकारची चौकशी किंवा कुठल्याही प्रकारची पाहणी न करता फायर ऑडिटच्या सर्टिफिकेट देण्यात आल्या. आज तुम्ही ज्यावेळेला वर जाल ना त्यावेळेला तुम्हाला कळेल की एखाद्याच्या घरात अशी घटना, तुम्ही जर आपण त्या जागेवर असू तर त्यावेळेला असं वाटेल की ह्या लोकांनी केलं काय असेल. कारण एक तर त्यांना सलाईन लावली होती, त्यांना उठण्याची ताकद नव्हती, ती माणसं आगीत बघत होती की बघत असतील की एवढी मोठी आग लागली आमचं होणार काय, आम्हाला वाचवायला कोण नाही आहे. आणि असेच एका जागेवर जळून गेलेत, कारण बेडच्या खाटा बेडच्या चादरीचा कोळसा झालेला आहे. तो किती मोठा कांड असेल त्यावेळेला त्यांनी काय भोगलं असेल याचा विचार तुम्ही आणि मी नाही करू शकत. परंतु वसई विरार महानगरपालिका सातत्याने अपयशी ठरते आणि या सर्व घटनांची जबाबदारी आहे वसई विरार आयुक्त आणि महापालिकेचीच आहे. यांच्यावर कडक कारवाई झाली पाहिजे. जोपर्यंत त्यांच्यावर कारवाई होणार नाही तोपर्यंत प्रशासन सुधारणार नाही. सर, या रुग्णालयाचा जर प्रकार आपण पाहिला तर गेल्या वर्षीपासून या रुग्णालयामध्ये पेशंट पळून जाण्याची घटना घडते, सुरक्षा यंत्रणा काम करत नाही, असं असताना सुद्धा अजूनपर्यंत इथे एवढे नेते आले. याच्या पुढची गोष्ट सांगतो, हे रुग्णालय रेमडेसिवीर 5-5, 10-10 हजार रुपयाला विकत होतं. माझ्याकडे प्रूफ आहे. आत्ता आमच्या प्रफुल्ल ठाकूरांनी मला सांगितलं की ह्यांच्याच जवळच्या माणसाने या हॉस्पिटलमधनं 5-5 हजार रुपयाला ब्लॅकने रेमडेसिवीर विकत घेतले. सर, इथे पीपीकिट धुवून वापरल्याचं पण व्हिडिओ आमच्याकडे आहे. असं असेल तर अशा हॉस्पिटलला तुम्ही परवानगी का देता? कोणाची छत्रछाया आहे या हॉस्पिटलवर? याच्यावर याचा विचार कोण करणार आहे की नाही? किंवा आपण आता काय ऍक्शन घेणार? मी सत्तेत नाही, मी सत्तेत असतो तर अशी घटनाच घडली नसती. 15 दिवसात जेव्हा पहिली घटना घडली त्यावेळेलाच आम्ही फायर ऑडिट सुरू केलं असतं. परंतु नालायक अधिकारी आहेत, पैशाच्या जीवावर किंवा पैसे घेऊन स्वतःचं घर पण विकतील असे हे अधिकारी आहेत. या मृत्यूला जबाबदार कोण आहेत? तर हे नालायक अधिकारी आहेत. कुठेतरी अधिकाऱ्यांची बदली तात्काळ केली पाहिजे, सस्पेंड केलं पाहिजे. 1 मिनिटं सस्पेंड केलं पाहिजे या लोकांना. बदली कसली? पण आयुक्तांच्या बद्दल कोणच बोलायला मागत नाही शिवाय मनसेच्या. असं काय कारण काय त्याचं? ते त्यांचं त्यांना माहिती. पण जिथे चुकीच्या गोष्टी आहेत त्या आम्ही लोकांच्या नजरेत कायमस्वरूपी आणणार. आणि आयुक्त हा बिनकामाचा आहे, त्या आयुक्ताला तात्काळ सस्पेंड केलं पाहिजे असं मला तरी वाटतं, माझं वैयक्तिक मत आहे.